नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला तिखट शंकरपाळ्या बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा, एक छोटा चमचा जिरे घेतले, छोटा अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे आणि हे 20 मिरी घेतलेली आहे ती। आता हे सगळं आपल्याला कुटून घ्यायचं आहे। कुटून घेतलेलं आहे बघा, अशा पद्धतीत कुटलंय बघा। जास्त मोठं ठेवू नका। त्यासाठी बघा, हे 2 वाट्या मैदा घेतलेला आहे। वाट्या गच्च भरून घेतलेल्या आहेत वाट्या। बघा, असं चाळून घ्यायचं स्वच्छ। त्याच्यामध्ये बघा आपल्याला हे 3 चमचे तेल टाकायचे। गरम तेल आहे एकदम बघा। 3 चमचे तेल टाकले, 4 चमचे टाकले तरी पण चालतील। 2 वाट्याला एका वाटीला 2 चमचे अशा प्रमाणे टाकायचं। त्याच्यामध्ये हा जो मसाला आपण बारीक केलेला आहे तो टाकायचा, त्यामुळे चव छान येते। 1 चमचा कस्तुरी मेथी घेतलेली आहे। ज्या चमच्याने आपण तेल टाकले त्याच चमच्याने ही कस्तुरी मेथी घेतलेली आहे। चवीनुसार मीठ, आणि आपण ह्याच्यामध्ये थोडीशी लाल मिरची टाकणार आहे। आपण ह्याच्यामध्ये वरून पण टाकायचे, त्यामुळे आतमध्ये आपण थोडीशी टाकायची। आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया। मिक्स करून घेतलेलं आहे बघा। आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं आणि मळून घ्यायचं आहे। एकदम जास्त पाणी टाकू नका। आपल्याला चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट पीठ मळायचं आहे। अशा पद्धतीत बघा घट्ट मळायचं एकदम। आता हे 10 मिनिटासाठी आपण झाकून ठेवूया। बनवायला घेऊया आपण। तर छोटा मोठा आपल्या आवडीप्रमाणे करायचा, पातळ मोठ्या करायच्या, बारीक करायच्या। रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करा बरं का। इंस्टाग्रामवर असेल तर फॉलो करा। जर तुम्ही ह्या काय काय बनवत असाल, कापण्या बनवल्या म्हणा, काय गोष्टी बनवल्या, तर त्याचे मला फोटो पाठवत जावा। आपल्याला थोडं चपातीपेक्षा थोडंसं जास्त जाड लाटायचे, त्यामुळे लहान मोठा गोळा आपल्या हिशोबानं पळपुटाप्रमाणे घ्या। लोक अशा पद्धतीत लाटून घ्यायचं। जास्त पण पातळ लाटायचं नाही, जास्त पण जाड नाही। ही बघा चपातीपेक्षा थोडंसं बघा जाड केलेलं आहे। तर आता आपण हे कापून घेऊया। मी फिरकीनं करणार आहे, तुम्ही सुरीनं जरी कापल्या तरी चालतील। जास्त अशा मोठ्या मोठ्या करायच्या नाही, त्या बारीक बारीकच आपल्याला करायच्या। त्या कापल्यात बघा, अशा उभ्या कापून घेतल्यात, आता आडव्या कापायच्या आणि बारीक कापायच्या आहेत बघा। ह्याच्यापेक्षा पण बारीक करू शकता तुम्ही। कापून घेतलेले आहेत, आता भोकळ्या करायच्या बघा, अशा एक एक अशा काढून ना मग तेलात टाकायच्या। मी तेल गरम करत ठेवलेलं आहे। मी अशा बघा हातावर काढून घेतलेले आहे, तुम्ही ताटलीत काढल्यात तरी चालतील। तेल चांगलं गरम झाले बघा, आणि गॅस एकदम बारीक केलेला आहे। तर मिडियम गॅसवर मी तेल ठेवलं होतं लाटस्तवर। अशा एक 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 सोडून घ्यायच्या। चिकटल्या तरी परत हलवल्या का नाही की आपोआप निघतात त्या। फक्त पीठ जरा घट्ट करा, पातळ करू नका। आणि आता हे भाजून घेऊया आपण चांगले। जरा थोडासा वेळ लागतो हे भाजायला। गोल्डन कलर येतो आपल्याला भाजायच्यात। फुगल्यात कशा बघा, अशा पद्धतीत बघा तळून घ्यायच्या। थोड्याशा लालसर झाल्या पाहिजेत त्या, एकदम लाल भडक करू नका बघा अशा। आणि किती कडक झालेत बघा, एकदम खुसखुशीत होतात आणि एकदम छान लागतात। फक्त पीठ थोडंसं घट्ट मळावं का अशा पद्धतीमध्ये। तर मी आता ह्या सगळ्या करून घेते। फुगलेत बघा किती टमटमीत बनवून झालेले आहेत बघा, किती कडक आणि एकदम कुरकुरीत अशा झालेले आहेत। एकदम कुरकुरीत होतात। फक्त हे ठेवताना तुम्ही पॅक बंद डब्यामध्ये ठेवा, म्हणजे हवा बंद झालं पाहिजे। त्यासाठी बघा मी थोडंसं काळं मीठ घेतलेलं आहे। एक छोटा बारक्या चमच्याला पण थोडंसं कमी घेतलेलं आहे। लाल मिरची पावडर आहे, तिखटवाली आहे, पहिली पण थोडी टाकलेली आहे। आपलं साधं मीठ थोडंसं घेतलेलं आहे, पहिलं पण आपण टाकलेलं आहे। आणि हा चाट मसाला घेतला आहे बारका 1 चमचा। छोटेवाले चमचे, मोठेवाले नाहीत। ह्यात बघा मीठ, तिखटवाली मिरची पावडर, आणि आपण यातमध्ये थोडीशी टाकूया साधं मीठ आणि मिक्स करून घेऊया पहिलं सगळं चांगलं असं। नाहीतर हे काय करायचं, हे टाकण्यापेक्षा जर तुम्हाला पिठात जरी डायरेक्ट जर टाकलं तरी चालू शकते, पण असं वरनं टाकलं की नाही तर चव छान येते, म्हणून तसं टाकायचं। मिक्स करून झालेलं आहे। आता ह्याच्यामध्ये आपण हे टाकून घेऊया। चव बघून टाका, ना तर मी हे एवढं सगळं दाखवले तर तुम्ही सगळंच टाकाल, असं काय करू नका। आणि लहान मोठे करा बघा, असे बारीक बारीक केले तर अजून चांगले। थोडं थोडं खाऊन बघायचं। यात तुम्हाला आता अजून एक लगेच सांगते मी, लाल मिरची पावडर जी टाकली ना त्यात तुम्ही चिली फ्लेक्स जरी टाकलं तरी चालेल ना। आणि मळताना पीठ मस्त लागतं। सुकलेली कोथिंबीर असली तर अशा पद्धतीत बघा मी टाकून घेतली। ह्यात जर तुमच्याकडे काश्मीरी मिरची असेल तर टाकली तर कलर येईल, पण आपण कधी पण कलरवर जायचं नाही, चवीवर जायचं। कशातून आपल्याला चव येईल जेवणाला ते बघायचं बघा। मस्त अशा झालेल्या आहेत। अशा पद्धतीनं बनवल्यात मी। रेसिपी बघितली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।